नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनल मॅथ्स अकॅडमी बाय सुधीरमध्ये. या चॅनलमध्ये तुम्हाला इंजिनिअरिंग मॅथ्स 3 याचे सगळे एक्झाम्पल्स साध्या आणि सरळ सोपे भाषेत समजावून दिले जातील. सो आजच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण शिकणार आहोत होमोजेनियस डिफरन्शियल इक्वेशन म्हणजे काय आणि ती सोडवायची पद्धत. ठीक आहे. सो पहिल्यांदा आपण homogeneous linear differential equation ची definition study करूया. So an equation of the form k0 x raised to n dn y by dx raised to n plus k1 x raised to n minus 1 dn minus 1 y upon dx raised to n minus 1 plus k2 x raised to n minus 2 dn minus 2 y upon dx raised to n minus 2 plus and so on plus kn minus 1 x dy by dx plus kny is equals to capital X, where k0, k1, k2, kn are constant and capital X is a function of x only, or it is said to be constant. Then it is called as a homogeneous linear differential equation of order n. जरा लक्ष द्या, आता हे कसं ओळखायचं? हे डिफरन्शियल इक्वेशन जे आहे ते होमोजिनियस डिफरन्शियल इक्वेशन आहे हे कसं ओळखायचं? सो लक्ष द्या केअरफुली. डेरिव्हेटिव्ह बघा. सो इथे डेरिव्हेटिव्ह आहे ज्याची ऑर्डर आहे n. सो जेवढी डेरिव्हेटिव्हची ऑर्डर असेल तेवढीच पॉवर त्याच्यासोबत असणाऱ्या इंडिपेंडेंट व्हेरिएबल x ची सुद्धा असली पाहिजे. असं जर प्रत्येक टर्म मध्ये होत असेल त्या डिफरन्शियल इक्वेशनच्या, तर ते डिफरन्शियल इक्वेशन होतं होमोजिनियस लिनियर डिफरन्शियल इक्वेशन. सो बघा, दुसऱ्या टर्म मध्ये डेरिव्हेटिव्हची ऑर्डर आहे n-1 आणि आपला जो इंडिपेंडेंट व्हेरिएबल आहे x त्याची सुद्धा पॉवर आहे n-1. हे सगळ्या टर्म मध्ये होणार आहे. बघा इथे dy by dx म्हणजे या डेरिव्हेटिव्हची ऑर्डर आहे 1 आणि आपला जो इंडिपेंडेंट व्हेरिएबल आहे x त्याची पॉवर सुद्धा आहे 1. ठीक आहे. सो असं जर प्रत्येक टर्म मध्ये एखाद्या डिफरन्शियल इक्वेशन मध्ये होत असेल तर त्या डिफरन्शियल इक्वेशनला आपण होमोजिनियस लिनियर डिफरन्शियल इक्वेशन म्हणणार आहे. आणि त्या डिफरन्शियल इक्वेशनच्या उजव्या साईडला जो कॅपिटल एक्स असणार आहे तो एकतर एक्स मधला फंक्शन असणार आहे किंवा कॉन्स्टंट असणार आहे. ठीक आहे. सो ही झाली डेफिनेशन होमोजिनियस लिनियर डिफरन्शियल इक्वेशनची. यालाच कॉशीज लिनियर डिफरन्शियल इक्वेशन सुद्धा म्हणतात. हा एक खूप महत्वाचा इम्पॉर्टंट पार्ट आहे तुमच्या गेट इंजिनिअरिंगशी रिलेटेड सुद्धा आणि इंजिनिअरिंग मॅथ्स डिग्रीच्या रिलेटेड सुद्धा. ठीक आहे. मग आता अशा टाईपचे जर होमोजिनियस डिफरन्शियल इक्वेशन आले तर ते सोडवायचे कसे? सो पहिली स्टेप, ते जे दिलेलं होमोजिनियस लिनियर डिफरन्शियल इक्वेशन असणार आहे ते आपण रिड्यूस करणार आहे. कुठे? लिनियर डिफरन्शियल इक्वेशन विथ कॉन्स्टंट कोएफिशियंटला. मग काय असतो जनरल फॉर्म लिनियर डिफरन्शियल इक्वेशनचा? एफ ऑफ डी इंटू वाय इज इक्वल्स टू कॅपिटल एक्स. सो पहिली स्टेप काय करायची आहे? ते दिलेलं होमोजिनियस लिनियर डिफरन्शियल इक्वेशन आपल्या लिनियर डिफरन्शियल इक्वेशन मध्ये रिड्यूस करायचं आहे. पण ते रिड्यूस करायचं असेल तर आपल्याला काही सबस्टिट्यूशन्स कराव्या लागतील. सो स्टेप 2 असणार आहे सबस्टिट्यूशन. सो पहिली सबस्टिट्यूशन करणार त्या होमोजिनियस डिफरन्शियल इक्वेशन मध्ये जिथे जिथे x असेल तिथं e raised to z, जिथे z असेल तिथे काय सबस्टिट्यूट करणार? log x. आणि या केसमध्ये कॅपिटल D म्हणजे असणार आहे डेरिव्हेटिव्ह विथ रिस्पेक्ट टू z. सो हे 3 सबस्टिट्यूशन केअरफुली लक्षात ठेवा. x च्या जागी e raised to z, z च्या जागी log x आणि कॅपिटल D म्हणजे काय? डेरिव्हेटिव्ह विथ रिस्पेक्ट टू z. पुढे अजून आपण सबस्टिट्यूशन करणार आहे. देन x इंटू dy बाय dx म्हणजे त्या होमोजिनियस डिफरन्शियल इक्वेशन मध्ये ही जी टर्म आहे x dy बाय dx याच्या जागी मी लिहिणार आहे कॅपिटल D इंटू y. देन नेक्स्ट टर्म असणार आहे x स्क्वेअर इंटू डी स्क्वेअर y बाय dx स्क्वेअर. याच्या जागी लिहिणार आहे d इंटू d मायनस 1 y. बघा सिंपल आहे. x dy बाय dx असेल तर फक्त d, x स्क्वेअर डी स्क्वेअर y बाय dx स्क्वेअर असेल तर काय? d
आणि त्याच्यासोबत d मायनस 1 हा फॅक्टर इंटू y. पुढे जर x क्यूब डी क्यूब y बाय डी एक्स क्यूब सुद्धा त्या होमोजिनियस डिफरन्शियल मध्ये येत असेल तर काय सबस्टिट्यूशन असणार आहे? सिंपल, पहिला d, नंतर d मायनस 1, आणखी एक फॅक्टर येणार, तो काय असणार आहे? d मायनस 2 इंटू y. सो सिंपल सबस्टिट्यूशन्स आहेत. या सबस्टिट्यूशन आपल्याला या दिलेल्या होमोजिनियस डिफरन्शियल इक्वेशन मध्ये करायचे आहेत, ते रिड्यूस करायला लिनियर डिफरन्शियल इक्वेशनच्या फॉर्म मध्ये. मग ज्यावेळी मी या सबस्टिट्यूशन करेन त्यावेळी ते होमोजिनियस डिफरन्शियल इक्वेशन चेंज होणार आहे लिनियर डिफरन्शियल इक्वेशनला, पण त्याचा फॉर्म काय असणार आहे? एफ ऑफ डी इंटू वाय इज इक्वल्स टू कॅपिटल Z. सो हे लक्षात ठेवा, सबस्टिट्यूशन केल्यानंतर जे लिनियर डिफरन्शियल इक्वेशन येणार आहे त्याच्या राईट हँड साइडला हे Z मधलं फंक्शन असणार आहे किंवा कॉन्स्टंट. सो या दोन स्टेप आपल्याला फॉलो करायचे आहेत कोणतंही होमोजिनियस लिनियर डिफरन्शियल इक्वेशन सोडवण्यासाठी. ठीक आहे, डेफिनेशन तुमच्या लक्षात आली असेल आणि या मेथड लक्षात आली असेल तर आपण एक एक्झाम्पल सॉल्व्ह करूया या होमोजिनियस डिफरन्शियल इक्वेशनचं. जर विद्यार्थ्यांनो तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज माझ्या यूट्यूब चॅनल मॅथ्स अकॅडमी बाय सुधीरला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आपल्या मराठी विद्यार्थ्यांचा याच्यातून खूप फायदा होईल. आणि जर तुम्हाला काही शंका असेल तर या व्हिडिओच्या शेवटी माझा व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, त्याच्यावरती तुम्ही एक्झाम्पल्स मला सेंड करू शकता आणि किंवा कमेंट बॉक्समध्ये कमेंटही करू शकता. ओके, सो आपण एक एक्झाम्पल सोडूया. सॉल्व दिस डिफरन्शियल इक्वेशन. सो पहिल्यांदा मी ते दिलेलं डिफरन्शियल इक्वेशन लिहून घेतो. तर चेक करूया हे डिफरन्शियल इक्वेशन होमोजिनियस आहे की नाही. मग दिलेलं डिफरन्शियल इक्वेशन हे होमोजिनियस आहे की नाही कसं ओळखायचं? प्रत्येक टर्म मध्ये डेरिव्हेटिव्हची जी ऑर्डर असणार आहे तीच पॉवर त्या इंडिपेंडेंट व्हेरिएबलची असली पाहिजे, तर ते दिलेलं डिफरन्शियल इक्वेशन होमोजिनियस डिफरन्शियल इक्वेशन होतं. मग बघा आता या डिफरन्शियल इक्वेशनची पहिली टर्म आहे एक्स क्यूब डी क्यूब वाय बाय डी एक्स क्यूब. सो डेरिव्हेटिव्हची ऑर्डर आहे 3 आणि जो इंडिपेंडेंट व्हेरिएबल आहे एक्स त्याची सुद्धा पॉवर आहे 3. पुढची टर्म डेरिव्हेटिव्हची ऑर्डर 2, इंडिपेंडेंट व्हेरिएबलची पॉवर 2. सो पुढे काही डेरिव्हेटिव्ह्ज नाही आहेत, सो हे होमोजिनियस डिफरन्शियल इक्वेशन आहे. प्रत्येक टर्म मध्ये जे डेरिव्हेटिव्ह आहे त्याची जी ऑर्डर आहे तीच इंडिपेंडेंट व्हेरिएबलची पॉवर आहे. असं जर एखाद्या डिफरन्शियल इक्वेशन मध्ये होत असेल तर ते डिफरन्शियल इक्वेशन कोणत्या टाईपचं असतं? होमोजिनियस डिफरन्शियल इक्वेशन. मग आता हे होमोजिनियस डिफरन्शियल इक्वेशन जर सोडवायचं असेल तर आपल्याला ते लिनियर डिफरन्शियल इक्वेशनला चेंज केलं पाहिजे. मग त्याच्यासाठी आपल्याला खालील सबस्टिट्यूशन वापरल्या पाहिजेत. मग काय सबस्टिट्यूशन करायचं आहे? x इज इक्वल्स टू ई रेज टू झेड, z इज इक्वल्स टू लॉग x आणि कॅपिटल D म्हणजे काय? d बाय dz. ओके, अजून सबस्टिट्यूशन आपल्याला करायचे आहेत त्या डेरिव्हेटिव्ह साठी. सो पहिली सबस्टिट्यूशन करणार x dy बाय dx म्हणजे काय लिहिणार आहे? कॅपिटल D इंटू वाय. ओके, पॉवर 1 असेल तर इथं एकच d येणार. पुढची सबस्टिट्यूशन असणार आहे x स्क्वेअर डी स्क्वेअर वाय बाय dx स्क्वेअरची. सो ऑर्डर 2 आहे, सो दोन टर्म्स येतील. पहिली टर्म d आणि दुसरी टर्म काय असणार आहे? d मायनस 1 इंटू वाय. याच्यामध्ये अजून एक्स क्यूब डी क्यूब वाय बाय डी एक्स क्यूब पण आहे, सो त्याचीही सबस्टिट्यूशन आपल्याला करावी लागेल. सो एक्स क्यूब डी क्यूब वाय बाय डी एक्स क्यूब म्हणजे काय असणार आहे? पॉवर 3 आहे, सो 3 टर्म्स असणार आहेत. पहिली टर्म d, दुसरी टर्म d मायनस 1, नंतर d मायनस 2 हा तिसरा फॅक्टर आणि इंटू y. सो या 3 सबस्टिट्यूशन्स आपल्याला वापरायचे आहेत या इक्वेशन 1 मध्ये टू कन्वर्ट दिस इंटू अ लिनियर डिफरन्शियल इक्वेशन च्या फॉर्म मध्ये. ठीक आहे, सो बघूया मग आता हे कसं होणार आहे. सो पहिल्यांदा एक्स क्यूब डी क्यूब वाय बाय डी एक्स क्यूब ची सबस्टिट्यूशन करूया. सो एक्स क्यूब डी क्यूब वाय बाय डी एक्स क्यूब ची सबस्टिट्यूशन काय आहे? d इंटू डी मायनस 1 इंटू डी मायनस 2 इंटू वाय. ओके, पुढे प्लस 2 कॉन्स्टंट आहे, सो आहे तसा ठेवतो प्लस 2.
नंतर सबस्टिट्यूशन करायची एक्स स्क्वेअर डी स्क्वेअर वाय बाय डी एक्स स्क्वेअरची. सो एक्स स्क्वेअर डी स्क्वेअर वाय बाय डी एक्स स्क्वेअरची सबस्टिट्यूशन काय आहे, डी इंटू डी मायनस वन इंटू वाय. ओके, पुढे काही डेरिव्हेटिव्ह नाही आहे, सो आपल्याला या एक्स डी वाय बाय डी एक्सचा यूज नाही होणार. सो पुढची टर्म आहे प्लस 2y, ती ॲज इट इज. आता राईट हँड साईडला आपल्याला ही पहिली सबस्टिट्यूशन करायला लागणार आहे. सो इज इक्वल्स टू 10 इंटू ब्रॅकेट एक्स. बघा एक्सची व्हॅल्यू काय आहे, एक्सची व्हॅल्यू आहे ई रेस टू झेड. पुढे प्लस 1 अपॉन एक्सची व्हॅल्यू काय आहे, एक्सची व्हॅल्यू ई रेस टू झेड. पण आपल्याला माहिती आहे 1 अपॉन ई रेस टू झेड किंवा 1 अपॉन एक्स म्हणजे आपण काय लिहितो, एक्स इनवर्स. 1 अपॉन ई रेस टू झेड म्हणजे काय होणार आहे, ई रेस टू झेडचा इनवर्स म्हणजेच काय, ई रेस टू मायनस झेड. पॉवर चेंज होणार, साइन मायनस येणार त्याचा. ओके, आता बघा लेफ्ट हँड साईडच्या प्रत्येक टर्म मधून वाय कॉमन निघतोय. ओके, तर राहिलेल्या ज्या टर्म्स असणार आहेत त्यांची मी मल्टिप्लिकेशन घेणार आहे. सो पहिली टर्म ही आहे डी इंटू डी मायनस वन इंटू डी मायनस टू. सो हे ब्रॅकेट सोडवून घेतो, डी आहे तसा ठेवतो. तर डी मायनस वन डी मायनस टूला मल्टिप्लाय करतो. सो पहिला डी या ब्रॅकेट मधल्या दोन्ही टर्मला मल्टिप्लाय करूया. सो डी इंटू डी डी स्क्वेअर, त्यानंतर डी इंटू मायनस टू म्हणजे काय, मायनस टू डी. ओके, आता मायनस वन मल्टिप्लाय करूया सेकंड ब्रॅकेट मधल्या दोन्ही टर्मला. सो मायनस वन इंटू डी मायनस डी, मायनस वन इंटू मायनस टू म्हणजे प्लस टू. ठीक आहे, पुढे जाऊया प्लस. आता 2d मल्टिप्लाय करूया या ब्रॅकेटमध्ये. 2d इंटू डी 2d स्क्वेअर, 2d इंटू मायनस वन म्हणजे मायनस 2d आणि शेवटी हा प्लस 2 इंटू वाय आपण कॉमन घेतलेला आहे इज इक्वल्स टू 10 ई रेस टू झेड प्लस ई रेस टू मायनस झेड. राईट हँड साईडला काही सिम्प्लिफाय होणार नाही, ते ॲज इट इज राहील. अजून आपल्याला लेफ्ट हँड साईड सोडवायची आहे. आता हा डी ब्रॅकेट मधल्या प्रत्येक टर्मला मल्टिप्लाय करूया. सो डी इंटू डी स्क्वेअर म्हणजे डी क्यूब. तर हे आपल्याला माहिती आहे मायनस 2d मायनस डी किती असतं, मायनस 3d. ओके, सो डी मल्टिप्लाय करतो मायनस 3d ला. सो काय येणार आहे, मायनस 3d स्क्वेअर. आणि लास्ट डी इंटू टू म्हणजे 2d प्लस 2d. पुढच्या टर्म आहे तशा प्लस 2d स्क्वेअर मायनस 2d प्लस 2 इंटू वाय इज इक्वल्स टू राईट हँड साईड सुद्धा आहे तशी 10 ई रेस टू झेड प्लस ई रेस टू मायनस झेड. अजून काय सिम्प्लिफाय होतं बघूया. लेफ्टला डी क्यूब आहे तसा, डी स्क्वेअरच्या दोन टर्म्स आहेत मायनस 3d स्क्वेअर आणि प्लस 2d स्क्वेअर. मायनस 3d स्क्वेअर प्लस 2d स्क्वेअर म्हणजे किती, मायनस डी स्क्वेअर. त्यानंतर डीच्या टर्म ऍड करूया, हा प्लस 2d आणि हा काय आहे मायनस 2d, कॅन्सल होईल. मग राहिला आता कॉन्स्टंट. कोणता कॉन्स्टंट राहिला, प्लस 2 इंटू वाय इज इक्वल्स टू 10 ई रेस टू झेड प्लस ई रेस टू मायनस झेड. राईट हँड साईड ॲज इट इज. याला मी इक्वेशन नंबर 2 ॲज्युम करतो. सो बघा या सबस्टिट्यूशन्स आपण केल्या, ते केल्यानंतर आलेलं इक्वेशन आपण सिम्प्लिफाय केलेलं आहे. आता हे जे इक्वेशन आलं इक्वेशन नंबर 2 हे लिनियर डिफरन्शियल इक्वेशन आहे, पण कुठल्या फॉर्म मध्ये आहे, एफ ऑफ डी इंटू वाय इज इक्वल्स टू कॅपिटल झेड या फॉर्म मध्ये आलेलं आहे, ज्याच्यामध्ये झेड ची व्हॅल्यू काय आहे 10 इंटू ई रेस टू झेड प्लस ई रेस टू मायनस झेड. मग आता आपल्याला माहिती आहे कुठलंही लिनियर डिफरन्शियल इक्वेशन जर सोडवायचं असेल तर आपल्याला पहिल्यांदा CF कॅल्क्युलेट करावा लागतो, नंतर PI कॅल्क्युलेट करायला लागतो. मग CF म्हणजे कॉम्प्लिमेंटरी फंक्शन जर सोडवायचं असेल तर फर्स्ट आपण त्याचं ऑक्झिलरी इक्वेशन शोधतो आणि ऑक्झिलरी इक्वेशन शोधायचं फॉर्म्युला आहे एफ ऑफ डी इज इक्वल्स टू 0. ठीक आहे, सो इथं एफ ऑफ डी ची व्हॅल्यू आहे डी क्यूब मायनस डी स्क्वेअर प्लस 2. सो हा 0 ला इक्वेट करूया. ओके, सो आता हे जे काही क्यूबिक इक्वेशन आले याचे मला फॅक्टर्स कॅल्क्युलेट करून डी च्या 3 व्हॅल्यू म्हणजे डी चे 3 रूट्स फाइंड आउट करायचे आहेत.
मग ज्यावेळी इक्वेशन हे क्युबिक किंवा त्याच्यापेक्षा जास्त पॉवरचं असतं त्याचे फॅक्टर्स कॅल्क्युलेट करण्यासाठी आपण सिंथेटिक डिव्हिजन मेथड वापरतो. त्याच्या पहिल्या रो मध्ये आपण काय लिहितो, कोइफिशियंट लिहितो प्रत्येक टर्मचे. सो पहिल्यांदा कोइफिशियंट लिहिणार डी क्यूबचा. काय आहे तो डी क्यूबचा कोइफिशियंट 1. नंतर कोइफिशियंट लिहिणार डी स्क्वेअरचा जो आहे -1. पुढे कोइफिशियंट लिहिणार डी चा, पण या इक्वेशन मध्ये डी ची टर्म अब्सेंट आहे, सो केअरफुली, सो त्याचा कोइफिशियंट काय घेणार 0. ओके. आणि शेवटी कॉन्स्टंट. काय कॉन्स्टंट +2. आता याला भाग कसा घालवायचा किंवा पहिला रूट कसा ऑब्टेन करायचा. सो आपण या दिलेल्या क्युबिक इक्वेशन मध्ये रॅन्डम व्हॅल्यू सबस्टिट्यूट करणार आहे डी च्या, म्हणजे 1 2 3 4 किंवा -1 -2 -3 -4 हे कधीपर्यंत, जोपर्यंत आपल्याला आन्सर 0 मिळत नाही तोपर्यंत. जर मी आता डी च्या जागी 1 लिहिली, पहिल्यांदा पॉझिटिव्ह व्हॅल्यू घेतो, तर आन्सर काय येईल 1 चा क्यूब 1, 1 चा स्क्वेअर 1, म्हणजे 1 - 1 0 कॅन्सल झाला, म्हणजे 2 राहिला. सो आन्सर 0 येत नाही. पुढचं जर डी ची व्हॅल्यू 2 घेतलं, सो 2 क्यूब 8 आणि इथं 2 चा स्क्वेअर 4, सो 8 - 4 4 4 + 2 6. इथं आता आपल्याला क्लिअरली ऑब्झर्व होतंय, जर मी डी च्या व्हॅल्यू पॉझिटिव्ह घेत गेलो तर मला 0 कधीही मिळणार नाही. आन्सर हे माझं वाढतच जातंय. मग आता निगेटिव्ह व्हॅल्यू घेऊया. सो डी च्या जागी मी आता -1 सबस्टिट्यूट करतो. सो -1 चा क्यूब काय असतो -1, -1 चा स्क्वेअर काय असतो 1, सो हा -1, नंतर हा -1 आणि -1 -1 काय होणार आहे -2 आणि हा +2 काय होणार आहे 0. याच्यासाठी तुम्ही कॅल्क्युलेटर यूज करू शकता. डी च्या जागी -1 लिहा ब्रॅकेटमध्ये, त्याचा क्यूब, मायनस परत डी च्या जागी -1 ब्रॅकेटमध्ये त्याचा स्क्वेअर +2 हे टाईप केलं तर तुम्हाला आन्सर मिळणार आहे 0. सो आपण भाग घालवणार आहे या क्युबिक इक्वेशनला -1 ने. हाच आपला, ह्याच्यावरूनच आपण पहिलं रूट मिळणार आहे. ओके. पुढे आता पुढची प्रोसिजर काय आहे, हा 1 खाली घ्या ॲज इट इज, नंतर 1 मल्टिप्लाय करा या -1 ला, सो 1 × -1 यांची ॲडिशन -1 -2 परत मल्टिप्लिकेशन -2 मल्टिप्लाय करणार -1 ला, सो -2 × -1 2, 0 आणि 2 ची ॲडिशन 2, परत मल्टिप्लिकेशन 2 × -1 -2, सो 2 आणि -2 ची ॲडिशन काय ते 0. सो ही झाली सिंथेटिक डिव्हिजन मेथड. आता फॅक्टर्स कसे लिहायचे. सो देअरफॉर d³ - d² + 2 चे फॅक्टर्स. पहिला फॅक्टर असणार आहे या रूट वरून लिहायचा. हा जर रूट निगेटिव्ह असेल तर आपला पहिला फॅक्टर असणार आहे d+1. केअरफुली लक्षात ठेवा. हा जर मायनस असेल तर फॅक्टर मध्ये प्लस लिहा, हा जर प्लस असेल तर फॅक्टर मध्ये मायनस लिहा. सो पहिला फॅक्टर आला d+1. तर दुसरा फॅक्टर, आपली या इक्वेशनची डिग्री आहे 3, त्यातला एक डी यूज केलाय, म्हणजे दुसरा फॅक्टर जो काय असणार आहे तो d² पासून स्टार्ट होईल. सो हे त्याचे कोइफिशियंट्स आहेत. सो दुसरा फॅक्टर असणार आहे 1 × d² म्हणजे d², d² नंतर d, -2 × d -2d आणि शेवटी कॉन्स्टंट. सो 2 म्हणजे +2 = 0. सो 2 फॅक्टर आपल्याला मिळालेले आहेत. सो आता हे इक्वेट करतो मी 0 ला. सो पहिला d+1 0 ला इक्वेट करतो, नंतर d² - 2d + 2 0 ला इक्वेट करतो. सो पहिला फॅक्टर जर मी 0 ला इक्वेट केला तर मला एक d ची व्हॅल्यू मिळेल, +1 राईट हँड साईडला गेल्यावरती तो काय असणार आहे -1. आता हा फॅक्टर अजून सोडवायचा आहे आणि 2 d च्या व्हॅल्यू फाइंड आउट करायच्या आहे. तर हे क्वाड्रॅटिक इक्वेशन आहे. मग याच्यासाठी 2 मेथड आहेत, एक डायरेक्ट मेथड किंवा क्वाड्रॅटिक इक्वेशनचा रूट कॅल्क्युलेट करायचा फॉर्म्युला. आता या केसमध्ये डायरेक्ट मेथड अप्लाय होत नाही. का? कारण बघा 1 × 2 म्हणजे 2. सो 2 चे आपल्याला असे 2 फॅक्टर मिळणार नाहीयेत ज्याची ॲडिशन -2 येऊ शकते, असं पॉसिबलच नाही आहे. सो डायरेक्ट मेथड
हे पॉसिबल नाही आहे. मग डायरेक्ट मेथड पॉसिबल नसेल क्वाड्रॅटिक इक्वेशनचं रूट कॅल्क्युलेट करण्यासाठी, तर आपण काय करतो, फॉर्म्युला वापरतो. मग तो फॉर्म्युला काय आहे, मायनस बी प्लस मायनस रूट बी स्क्वेअर मायनस 4ac अपॉन 2a. सो हा फॉर्म्युला आता आपल्याला वापरायचा आहे या क्वाड्रॅटिक इक्वेशनचे रूट कॅल्क्युलेट करण्यासाठी. मग जर मी हे कम्पेअर केलं जनरल फॉर्मशी, तर मला a ची व्हॅल्यू मिळेल 1, a म्हणजे काय, डी स्क्वेअरचा कोएफिशियंट, b ची व्हॅल्यू मिळेल -2, b म्हणजे d चा कोएफिशियंट, आणि c म्हणजे कॉन्स्टंटची व्हॅल्यू मिळेल 2. सो आता या व्हॅल्यू मी फॉर्म्युल्यामध्ये सबस्टिट्यूट करतो. हे जे इक्वेशन आहे आपलं ते d मध्ये आहे, सो मला d च्या व्हॅल्यू मिळणार. सो d इज इक्वल्स टू मायनस b ची व्हॅल्यू किती आहे, -2, प्लस मायनस स्क्वेअर रूट बी स्क्वेअर म्हणजे -2 चा स्क्वेअर, पुढे -4 इंटू a ची व्हॅल्यू 1 इंटू c ची व्हॅल्यू 2 डिवायडेड बाय 2 इंटू a ची व्हॅल्यू 1. ठीक आहे. आता हे पुढे आपण सोडवूया. एक रूट आपल्याला मिळालं आहे -1, दुसरे आणि तिसरा रूट हे सोडवल्यानंतर आपल्याला मिळेल. सो देअरफॉर d इज इक्वल्स टू मायनस मायनस प्लस 2 प्लस मायनस स्क्वेअर रूट, हे मी एकदम सोडवणार आहे. -2 चा स्क्वेअर म्हणजे 4 आणि हे 4 इंटू 2 म्हणजे 8. मग 4 मायनस 8 म्हणजे किती, -4 आणि डिवायडेड बाय 2 इंटू 1 म्हणजे 2. ओके, पुढे सोडवूया. d इज इक्वल्स टू 2 आहे तसा, प्लस मायनस, आता रूट घ्यायचं आहे -4चं. सो पहिल्यांदा रूट घेतो मी 4चं. 4चं रूट काय असतं, 2. आता रूट घ्यायचा आहे ह्या मायनसचं, मग निगेटिव्ह नंबर म्हणजे -1चं रूट काय असतं, i. सो 4चं रूट 2 आणि हा मायनस म्हणजे -1चं रूट काय, i, आणि याला डिवाइड करा 2 ने. सो d इज इक्वल्स टू -1 हा आपला पहिला रूट, आणि याच्यावरून आपण पुढचे दोन रूट फाइंड आउट करणार आहे. d इज इक्वल्स टू 2 डिवाइड करतो दोन्ही टर्मला, 2/2 म्हणजे 1, प्लस मायनस इथे 2i ला 2 ने डिवाइड केल्यावर काय होणार, 2 2 कॅन्सल होणार, i. सो दुसरा आणि तिसरा रूट जो आहे तो आहे 1 प्लस i आणि 1 मायनस i. सो हा कुठला रूट आहे, इमॅजिनरी रूट आहे, आणि जो पहिला रूट आहे -1 हा रियल रूट आहे. सो आपण हे क्यूबिक इक्वेशन सोडवलं, मला d च्या 3 रूट्स मिळालेले आहेत. सो आता आपण CF कॅल्क्युलेट करूया. सो रूट्स रियल आणि इमॅजिनरी असतील तर CF कसं कॅल्क्युलेट करायचं याचा व्हिडिओ मी ऑलरेडी बनवलेला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, ती प्लीज फॉलो करा. सो बघूया CF कसा लिहायचा. सो CF इज इक्वल्स टू -1 हा रियल रूट आहे, एकच आहे, सो त्याच्यासाठी एक कॉन्स्टंट घेतो C1. रूट कसे लिहायचे असतात, e रेज टू. आता या केसमध्ये हे जे काही लिनियर डिफरन्शियल इक्वेशन आहे ते y आणि z मध्ये आहे. त्याच्यामध्ये z हा इंडिपेंडंट व्हेरिएबल आहे आणि y हा डिपेंडंट व्हेरिएबल आहे. सो e रेज टू काय लिहिणार, हा रूट -1 इंटू आपला इंडिपेंडंट व्हेरिएबल काय आहे तो z. केअरफुली लक्षात ठेवा, आपण इक्वेशन 2 सोडवतोय. सो इंडिपेंडंट व्हेरिएबल आहे z. सो -1 इंटू इंडिपेंडंट व्हेरिएबल z म्हणजे काय, -z. पुढे प्लस, आता दुसरा जो रूट आहे तो इमॅजिनरी रूट आहे. मग इमॅजिनरी रूट लिहित असताना पहिल्यांदा रियल पार्ट आपण एक्सप्रेस करतो. सो e रेज टू रियल पार्ट काय आहे, रियल पार्ट 1 इंटू आपला इंडिपेंडेंट व्हेरिएबल z. सो 1 इंटू z म्हणजे काय, z. ओके, ब्रॅकेट मध्ये आता C2 कॉस, आता इमॅजिनरी पार्ट काय, इमॅजिनरी पार्ट i चा कोएफिशियंट म्हणजे 1, ओके, इंटू इंडिपेंडेंट व्हेरिएबल z. सो 1 इंटू z, z, प्लस C3 कॉस नंतर साइन, परत इमॅजिनरी पार्ट आहे 1 इंटू इंडिपेंडेंट व्हेरिएबल z. सो 1 इंटू z, z. सो हा झाला कॉम्प्लिमेंटरी फंक्शन या इक्वेशन 2 चा. ओके, आता
पी आय कॅल्क्युलेट करूया. पी आय कॅल्क्युलेट करायचा फॉर्म्युला असतो 1/f ऑफ डी इंटू झेड. या केसमध्ये झेड असणार आहे. हे आपलं इक्वेशन एफ ऑफ डी इंटू वाय इज इक्वल्स टू झेड या फॉर्म मधला आहे. सो सबस्टिट्यूट करूया दोन्ही व्हॅल्यू. सो इज इक्वल्स टू 1/f ऑफ डी. काय एफ ऑफ डी ची व्हॅल्यू डी क्यूब मायनस डी स्क्वेअर प्लस 2 इंटू झेड. काय झेड ची व्हॅल्यू राईट हँड साइडला असणारं फंक्शन 10 इंटू ई रेस टू झेड प्लस ई रेस टू मायनस झेड. ठीक आहे. आता आपल्याला हा पी आय शोधायचा आहे. मग बघा हे जे फंक्शन आहे या 1/f ऑफ डी च्या राईट हँड साइडला ते एक्सपोनेन्शियल फंक्शन आहे. मग एक्सपोनेन्शियल फंक्शन जर येत असेल तर त्याचा पी आय शोधायची मेथड आपल्याला माहिती आहे. आपण ऑलरेडी ती स्टडी केलेली आहे. त्याची लिंक सुद्धा मी डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे. सो पहिल्यांदा काय करूया, हा जो 10 आहे जो कॉन्स्टंट आहे तो मी 1/f ऑफ डी च्या लेफ्ट हँड साइडला लिहितो. त्यानंतर हा 1/f ऑफ डी या ब्रॅकेट मधल्या दोन्ही टर्मला मल्टिप्लाय करतो. सो पहिल्यांदा ई रेस टू झेड ला मल्टिप्लाय करतो. सो 1/d क्यूब मायनस डी स्क्वेअर प्लस 2 इंटू ई रेस टू झेड म्हणजे आहे तसं राहील. प्लस आता कशाला मल्टिप्लाय करतो ई रेस टू मायनस झेड ला. सो 1/d क्यूब मायनस डी स्क्वेअर प्लस 2 इंटू ई रेस टू मायनस झेड. ठीक आहे. सो पी आय इज इक्वल्स टू 10 इंटू पुढे. आता बघा हे एक्सपोनेन्शियल फंक्शन असेल आणि त्याचं जर पी आय कॅल्क्युलेट करायचं असेल तर मेथड काय आहे, त्या 1/f ऑफ डी मध्ये जिथं जिथं डी येईल तिथं तिथं आपल्याला त्या एक्सपोनेन्शियल फंक्शन मध्ये असणारा इंडिपेंडेंट व्हेरिएबलचा कोइफिशियंट लिहायचा आहे. सो आता इंडिपेंडेंट व्हेरिएबल आहे झेड आणि त्याचा कोइफिशियंट आहे 1. सो या एफ ऑफ डी मध्ये जिथं जिथं डी असेल तिथं मी काय लिहिणार 1. सो पी आय इज इक्वल्स टू 10 इंटू 1 अपॉन डी च्या जागी 1. सो 1 क्यूब मायनस डी च्या जागी 1. सो डी स्क्वेअर म्हणजे काय होणार ते 1 स्क्वेअर प्लस 2 आहे तसा प्लस ई रेस टू झेड प्लस इथं पण बघा एक्सपोनेन्शियल फंक्शन आहे. सो याचा पी आय शोधायचा असेल तर काय करायला पाहिजे, एफ ऑफ डी मध्ये जिथं जिथं डी आहे तिथं काय सबस्टिट्यूट करणार, इंडिपेंडेंट व्हेरिएबलचा कोइफिशियंट तो काय आहे -1. सो डी इज इक्वल्स टू -1 सबस्टिट्यूट करूया या एफ ऑफ डी मध्ये. सो 1/d च्या जागी -1 निगेटिव्ह नंबर आहे सो ब्रॅकेट मध्ये लिहा -1 चा क्यूब पुढे मायनस डी च्या जागी -1 सो -1 चा स्क्वेअर आणि शेवटी +2 आहे तसा आणि इंटू हा ई रेस टू मायनस झेड. आता ही प्रोसिजर कधीपर्यंत करायची असते, जोपर्यंत आपला डिनॉमिनेटर नॉन झिरो नंबर येत नाही तोपर्यंत ही सबस्टिट्यूशन आपण करत जाणार आहे. ज्यावेळी नॉन झिरो नंबर येईल त्यावेळी आपल्याला तो आपला रिक्वायर्ड पी आय मिळून जाईल. ठीक आहे. सो चेक करूया. पी आय इज इक्वल्स टू 10 इंटू 1 अपॉन हे सोडवूया. आता 1 चा क्यूब काय असतो 1 मायनस 1 चा स्क्वेअर काय असतो 1 प्लस 2. सो 1 आणि -1 कॅन्सल झाला म्हणजे राहिलं काय फक्त 2. सो हा नॉन झिरो नंबर आला. सो आपल्याला पहिल्या टर्मचा पी आय मिळालेला आहे. पुढे प्लस आता दुसरी टर्म सोडवूया 1 अपॉन -1 चा क्यूब काय असतो -1 पुढे -1 चा स्क्वेअर काय असतो 1. ठीक आहे. सो चेक करा -1 किती -2 आणि +2 म्हणजे काय होतंय हे 0 येते. सो आपल्याला एफ ऑफ डी ची व्हॅल्यू 0 येते. मग ज्या वेळी सुद्धा आपल्याला एफ ऑफ डी ची व्हॅल्यू 0 मिळेल त्यावेळी आपल्याला मिळते केस ऑफ फेल्युअर. डिनॉमिनेटर 0 येऊन चालत नाही. मग ज्या केसमध्ये डिनॉमिनेटर 0 येते त्यावेळी आपण केस ऑफ फेल्युअरची स्टेप वापरणार. ती स्टेप काय असते, एक इंडिपेंडेंट व्हेरिएबल जो या केसमध्ये काय आहे z इंटू 1 अपॉन जो एफ ऑफ डी आहे त्याचं डेरिव्हेटिव्ह. सो एफ ऑफ डी आपला आहे डी क्यूब मायनस डी स्क्वेअर प्लस 2 याचं डेरिव्हेटिव्ह घेऊया. सो डी क्यूबचं डेरिव्हेटिव्ह 3d स्क्वेअर मायनस डी स्क्वेअरचं डेरिव्हेटिव्ह 2d प्लस
2 कॉन्स्टंट, त्याचा डेरिव्हेटिव्ह काय 0 आणि इनटू हा e रेस टू मायनस z आहे तसा. ओके, परत आपल्याला सबस्टिट्यूशन करावी लागेल d च्या जागी -1. मी मगाशी सांगितलं हे कधीपर्यंत करायचं आहे, जोपर्यंत आपल्याला डिनॉमिनेटर नॉन झिरो नंबर मिळत नाही तोपर्यंत. ठीक आहे. सो पी आय इज इक्वल्स टू 10 इंटू हे 1 इंटू ई रेस टू झेड म्हणजे ई रेस टू झेड अपॉन 2 प्लस झेड इंटू 1 अपॉन d च्या जागी -1 मगाशी सांगितलंय. सो 3 इंटू d च्या जागी -1 आणि त्याचा ब्रॅकेट स्क्वेअर. निगेटिव्ह नंबर ऑलवेज ब्रॅकेटमध्ये लिहायचे. पुढे -2 इंटू d च्या जागी -1, सो 2 इंटू -1 आणि प्लस 0 लिहायची गरज नाही. इंटू हा e रेस टू मायनस झेड आहे तसा. पुढे पी आय इज इक्वल्स टू 10 e रेस टू झेड अपॉन झेड प्लस झेड आहे तसं, याच्यामध्ये काही चेंज होणार नाही. सो 1 अपॉन, आता हे सोडूया, -1 चा स्क्वेअर 1, 1 इंटू 3 म्हणजे काय 3 आणि नेक्स्ट टर्म -2 इंटू -1 म्हणजे किती +2 आणि 3 प्लस 2 किती असणार आहे 5. सो बघा नॉन झिरो नंबर आलेला आहे. सो आपल्याला रिक्वायर्ड पी आय मिळेल या सेकंड टर्मचा. सो जो काय आला 1/5 इंटू ई रेस टू मायनस झेड. सो हा आपला झाला रिक्वायर्ड पी आय. आता एक सिम्प्लिफिकेशन करतो अजून. हा 10 ब्रॅकेट मधल्या दोन्ही टर्मला मल्टिप्लाय करतो. सो जर 10 पहिल्या टर्मला मल्टिप्लाय केला तर काय होणार आहे, हा 2 चा भाग जाणार आहे म्हणजे काय असणार आहे 2 5 10 म्हणजे काय येणार पहिली टर्म पी आय इज इक्वल्स टू 5 इंटू ई रेस टू झेड प्लस, तर हा 10 दुसऱ्या टर्मला मल्टिप्लाय करतो. बरं तिथं आपल्याला 5 चा भाग जाणार आहे. कितीचा जाणार आहे तो 5 2 10 म्हणजे 2 इंटू झेड आणि इंटू काय येणार आहे ई रेस टू मायनस झेड. सो हा झाला रिक्वायर्ड पी आय या इक्वेशन 2 च्या लिनियर डिफरन्शियल इक्वेशनचं. मग आता या इक्वेशन 2 चं आपण कंप्लीट सोल्युशन लिहूया. सो कंप्लीट सोल्युशन ऑफ इक्वेशन 2 इज गिवन बाय द फॉर्म्युला y इज इक्वल्स टू cf प्लस pi. सो y इज इक्वल्स टू cf. cf ची व्हॅल्यू काय आहे c1 e raised to minus z plus e raised to z, c2 cos z plus c3 sin z प्लस pi ची व्हॅल्यू काय आहे, pi ची व्हॅल्यू 5 e raised to z प्लस 2z e raised to minus z. हा झाला इक्वेशन 2 चा कंप्लीट सोल्युशन. पण आपल्याला पाहिजे आहे कंप्लीट सोल्युशन इक्वेशन 1 चं. मग आता ते कसं ऑब्टेन करायचं, ते ऑब्टेन करण्यासाठी या सोल्युशन मध्ये जिथं जिथं z आहे तिथं log x सबस्टिट्यूट करा आणि e रेस टू z च्या जागी काय लिहा x. सो बघूया मग कंप्लीट सोल्युशन ऑफ इक्वेशन 1 इज इक्वल्स टू y इज इक्वल्स टू c1 ॲज इट इज e रेस टू मायनस z म्हणजे काय ना e रेस टू z म्हणजे आहे x. मग e रेस टू मायनस z म्हणजे काय x चा इनवर्स. काय असतो x चा इनवर्स 1/x प्लस e रेस टू z. काय e रेस टू z ची व्हॅल्यू x इंटू c2 cos z. काय आहे z ची व्हॅल्यू log x प्लस c3 sin z. z ची व्हॅल्यू काय आहे log x प्लस 5 e रेस टू z. काय e रेस टू z ची व्हॅल्यू x प्लस 2z. z ची व्हॅल्यू काय आहे log x 2 इंटू log x आणि शेवटी e रेस टू मायनस z. e रेस टू z ची व्हॅल्यू आहे x. मग e रेस टू मायनस z ची व्हॅल्यू म्हणजे काय x चा इनवर्स आणि x चा इनवर्स काय असतो 1/x. सो हे झालं रिक्वायर्ड कंप्लीट सोल्युशन दिलेल्या होमोजिनियस डिफरन्शियल इक्वेशनचं. सो विद्यार्थ्यांनो खूपच सोपी मेथड आहे ही होमोजिनियस डिफरन्शियल इक्वेशन सोडवण्याची आणि याच्यावरती एक एक्झाम्पल हे फिक्स असणारच आहे. फक्त तुम्हाला या इनिशियल सबस्टिट्यूशन्स लक्षात ठेवायचे आहेत. ते सबस्टिट्यूट केल्यानंतर जे काही येणारे लिनियर डिफरन्शियल इक्वेशन असणार आहे ते आपण ज्या प्रिव्हियस 4 मेथड स्टडी केलेल्या आहेत त्याच फॉर्म मध्ये येतं. ओके, अजून एक आपण एक्झाम्पल सोडवूया.
सॉल्व x d square y by dx square minus 3 dy by dx plus 5y upon x is equals to x into log x. सो पहिल्यांदा हे दिलेलं इक्वेशन मी लिहून घेतो. मग आता जरा चेक करा हे दिलेलं डिफरन्शियल इक्वेशन होमोजिनियस आहे की नाही. काय लागतं होमोजिनियस डिफरन्शियल इक्वेशन साठी? त्या डिफरन्शियल इक्वेशन मध्ये असणाऱ्या प्रत्येक टर्म मध्ये जे डेरिव्हेटिव्ह आहे त्याची ऑर्डर आणि इंडिपेंडेंट व्हेरिएबलची पॉवर सेम असायला लागते. आहे का इथं बघा, याची ऑर्डर आहे 2 आणि इंडिपेंडेंट व्हेरिएबलची ऑर्डर पॉवर आहे 1 जी काही सेम नाही. दुसऱ्या टर्म मध्ये पण बघा, याची ऑर्डर आहे 1 आणि इथं इंडिपेंडेंट व्हेरिएबल x असायला पाहिजे होता, नाहीये. म्हणजे हे दिसताना आपल्याला होमोजिनियस डिफरन्शियल इक्वेशन नाहीये. पण मी हे होमोजिनियस डिफरन्शियल इक्वेशनला चेंज करू शकतो. कसं? इथे जर पॉवर 2 यायचं असेल तर मला कशाने मल्टिप्लाय करायला पाहिजे? x ने. इथे जर x यायला पाहिजे असेल तर याला पण x ने मल्टिप्लाय करायला पाहिजे. म्हणजे हे जर डिफरन्शियल इक्वेशन मला होमोजिनियस मध्ये चेंज करायचं असेल तर या इक्वेशनच्या प्रत्येक टर्मला कशाने मल्टिप्लाय करायला लागेल? x ने. सो मल्टिप्लाइंग थ्रू आउट बाय x. सो मल्टिप्लाय करूया प्रत्येक टर्मला x ने. मग पहिल्या टर्मला जर मी x ने मल्टिप्लाय केलं तर काय होणार? x इंटू एक्स, एक्स स्क्वेअर डी स्क्वेअर वाय बाय डी एक्स स्क्वेअर. सो बघा आता डेरिव्हेटिव्हची ऑर्डर 2 आणि x ची पॉवर 2 सेम आहे, प्रत्येक टर्म मध्ये व्हायला पाहिजे. पुढे मायनस, आता याला मल्टिप्लाय करूया x ने, प्रत्येकाला x ने मल्टिप्लाय करायचं आहे. सो x इंटू 3 म्हणजे 3x dy बाय dx. इथं पण बघा जे डेरिव्हेटिव्ह आहे ज्याची ऑर्डर आहे 1 तीच पॉवर आहे इंडिपेंडेंट व्हेरिएबल x ची. पुढे प्लस थर्ड टर्मला x ने मल्टिप्लाय करूया, काय होणार? x आणि x कॅन्सल होणार म्हणजे काय राहणार? 5y. इथं काही डेरिव्हेटिव्ह नाही आहे त्यामुळे पॉवर चेक करायची गरज नाही. ओके, इज इक्वल्स टू राईट हँड साइडला पण x ने मल्टिप्लाय करूया. सो x इंटू एक्स, एक्स स्क्वेअर इंटू लॉग x. सो प्रत्येक टर्मला x ने मल्टिप्लाय केला. आता जे आलेलं डिफरन्शियल इक्वेशन आहे ज्याला मी इक्वेशन 1 अज्युम केलंय ते कुठल्या टाईपचं आहे? होमोजिनियस डिफरन्शियल इक्वेशन आहे. मग आपण प्रिव्हियस एक्झाम्पल मध्ये बघितलंय कोणतंही होमोजिनियस डिफरन्शियल इक्वेशन जर सोडवायचं असेल तर आपल्याला सबस्टिट्यूशन्स करायचे आहेत. x इज इक्वल्स टू e रेस टू z, z इज इक्वल्स टू log x आणि कॅपिटल D म्हणजे डेरिव्हेटिव्ह विथ रिस्पेक्ट टू z. आणखी सबस्टिट्यूशन्स करायचे आहेत. x dy बाय dx म्हणजे काय? ऑर्डर 1 पॉवर 1, सो एकच d इंटू y. एक्स स्क्वेअर डी स्क्वेअर वाय बाय डी एक्स स्क्वेअर, ऑर्डर 2 पॉवर 2 म्हणजे दोन टर्म असणार, पहिली टर्म d आणि दुसरी फॅक्टर d मायनस 1 इंटू वाय. याच्या व्यतिरिक्त कुठलंही डेरिव्हेटिव्ह नाही आहे, सो या दोनच सबस्टिट्यूशन्स कराव्या लागतील प्लस ही सबस्टिट्यूशन. सो देअरफॉर इक्वेशन 1 बिकम्स, काय होते बघूया इक्वेशन 1. सो एक्स स्क्वेअर डी स्क्वेअर वाय बाय डी एक्स स्क्वेअरची पहिल्यांदा सबस्टिट्यूशन करूया जी आहे d इंटू d मायनस 1 इंटू वाय. पुढे मायनस 3 आहे तसा. आता कोणाची सबस्टिट्यूशन करणार? x dy बाय dx ची. काय आहे x dy बाय dx ची सबस्टिट्यूशन? कॅपिटल D इंटू y. पुढे प्लस 5y आहे तसा इज इक्वल्स टू एक्स स्क्वेअर इंटू लॉग एक्स मध्ये x च्या जागी काय लिहायचं आहे? e रेस टू z. मग x स्क्वेअर म्हणजे काय? e रेस टू z चा स्क्वेअर. मग e रेस टू z चा स्क्वेअर काय असतो? e रेस टू 2z इंटू लॉग x. लॉग x म्हणजे काय आहे? z. ओके, सो आपण सगळ्या सबस्टिट्यूशन केलेले आहे. आता हे जे आलेलं डिफरन्शियल इक्वेशन आहे ते लिनियर डिफरन्शियल इक्वेशन आहे. सो आपल्याला पहिल्यांदा हे सोडवावं लागेल. सो बघा लेफ्ट हँड साइडच्या प्रत्येक टर्म मधून y कॉमन निघतोय आणि जे राहील ते मल्टिप्लाय करूया. सो पहिल्या टर्म मध्ये d आणि d मायनस 1 ची मल्टिप्लिकेशन, d इंटू d, d स्क्वेअर मायनस d इंटू 1 d. पुढे मायनस 3d आहे तसा, प्लस 5 आहे तसा इंटू y इज इक्वल्स टू राईटला काही सिम्प्लिफाय होत नाही, e रेस टू 2z इंटू z. ओके, परत लेफ्ट सोडूया. d स्क्वेअर मायनस d आणि मायनस 3d म्हणजे मायनस 4d प्लस 5 इंटू y इज इक्वल्स टू e रेस टू 2z इंटू z.
सो याच्या पुढे काही सिम्प्लिफिकेशन पॉसिबल नाहीत. सो याला मी इक्वेशन 2 अज्युम करतो, जे फॉर्म मध्ये आहे एफ ऑफ डी इंटू वाय इज इक्वल्स टू झेड. आणि हा कुठला फॉर्म आहे? हा सिम्प्लिफाईड फॉर्म आहे लिनियर डिफरन्शियल इक्वेशनचा, ज्याच्यामध्ये झेड ची व्हॅल्यू आहे राईट हँड साईडला असणारं फंक्शन, जे आहे e⁻²z इंटू झेड. मग लिनियर डिफरन्शियल इक्वेशन जर येत असेल आणि ते जर सोडवायचं असेल तर पहिल्यांदा आपल्याला त्याचा कॉम्प्लिमेंटरी फंक्शन फाइंड आउट करायला लागतो आणि मग पीआय. कॉम्प्लिमेंटरी फंक्शन शोधण्यासाठी पहिल्यांदा त्याचं ऑक्झिलरी इक्वेशन कॅल्क्युलेट करा, एफ ऑफ डी इज इक्वल्स टू 0 यूज करून. सो एफ ऑफ डी आहे d² - 4d + 5, हा इक्वेट करूया 0 ला. सो आपल्याला एक क्वाड्रॅटिक इक्वेशन मिळेल. आता हे सोडवूया, त्याच्यावरून मला d चे 2 रूट्स मिळतील. मग क्वाड्रॅटिक इक्वेशन सोडवायचे असेल तर 2 मेथड आहेत, एक डायरेक्ट किंवा फॉर्म्युला. पण डायरेक्ट मेथडसाठी काय लागतं? 1 × 5 म्हणजे 5, याचे असे 2 फॅक्टर मला फाइंड आउट करायला पाहिजे ज्याची ॲडिशन -4 येईल आणि मल्टिप्लिकेशन +5 येईल. असं पॉसिबल नाही आहे. बघा 5 चा फॅक्टर काय येणार? 5 × 1. जर मी 5 ला मायनस दिलं तर -5 आणि 1 याची ॲडिशन -4 येते, पण त्यांची मल्टिप्लिकेशन +5 येत नाही. सो डायरेक्ट मेथड पॉसिबल नाही आहे. सो आपण काय करणार? क्वाड्रॅटिक इक्वेशनचा रूट कॅल्क्युलेट करायचा फॉर्म्युला म्हणजे -b ± √b² - 4ac/2a हा वापरायचा आहे. सो त्याच्यासाठी a ची व्हॅल्यू आहे 1, d² चा कोएफिशियंट, b ची व्हॅल्यू आहे -4 म्हणजे d चा कोएफिशियंट, आणि c म्हणजे कॉन्स्टंट ज्याची व्हॅल्यू आहे 5. मग आता d ची मला 2 व्हॅल्यू मिळतील. त्याचा फॉर्म्युला आहे -b, काय b ची व्हॅल्यू -4 ± √b² म्हणजे -4² -4 a × c, a आहे 1, c आहे 5, डिवायडेड बाय 2 इंटू a ची व्हॅल्यू 1. ओके, हा फॉर्म्युला आपण प्रिव्हियस एक्झाम्पल मध्येच बघितलेला. सोडवूया आता. सो d इज इक्वल्स टू -4 ± स्क्वेअर रूट -4 चा स्क्वेअर 16 आणि यांची मल्टिप्लिकेशन 4 × 1 4 × 5 20. सो 16 - 20 म्हणजे काय? -4 डिवायडेड बाय 2 × 1 2. ओके, पुढे सोडूया. d इज इक्वल्स टू 4 आहे तसा, प्लस मायनस रूट घेऊया -4 चं. सो पहिल्यांदा 4 चं रूट 2 आणि नंतर -1 चं रूट i. सो -4 चा रूट काय आला? 2i डिवायडेड बाय हा 2. पुढच्या स्टेपला हा 2 प्रत्येक टर्मला डिवाइड करूया न्यूमरेटरच्या. सो d इज इक्वल्स टू 4/2 2 प्लस मायनस 2i/2 म्हणजे काय? i. सो आपल्याला d चे 2 रूट्स मिळालेले आहेत. एक आहे 2 + i आणि दुसरा आहे 2 - i. आणि हे जे रूट आहेत हे कुठले? इमॅजिनरी रूट्स आहेत. मग इमॅजिनरी रूट जर येत असेल तर कॉम्प्लिमेंटरी फंक्शन कसा लिहायचा? cf इज इक्वल्स टू e⁻, पहिल्यांदा रिअल पार्ट काय आहे? रिअल पार्ट 2 इंटू इंडिपेंडेंट व्हेरिएबल, जो या केसमध्ये काय आहे? z. सो e⁻ काय ना? 2 × z 2z ब्रॅकेटमध्ये c1 पहिल्यांदा cos आणि मग इमॅजिनरी पार्ट म्हणजे i चा कोएफिशियंट काय आहे? 1. त्याला इंडिपेंडेंट व्हेरिएबल z मल्टिप्लाय करायचं. सो 1 × z प्लस c2 नंतर घ्यायचा साइन, परत इमॅजिनरी पार्ट काय आहे? 1 इंटू इंडिपेंडेंट व्हेरिएबल z. सो 1 × z. सो हा झाला कॉम्प्लिमेंटरी फंक्शन या लिनियर डिफरन्शियल इक्वेशनचा. सो आता पुढचा पार्ट पीआय कॅल्क्युलेट करायचा. सो पीआय इज इक्वल्स टू 1/f ऑफ d इंटू z. व्हॅल्यू सबस्टिट्यूट करूया. 1/f ऑफ d ची व्हॅल्यू आहे d² - 4d + 5 आणि कॅपिटल Z ची व्हॅल्यू आहे e⁻²z इंटू z. ठीक आहे. आता हे आपल्याला पीआय कॅल्क्युलेट करायचं आहे. मग बघा, जर 1/f ऑफ d च्या राईटला e एक्सपोनेन्शियल फंक्शन
इंटू व्ही येत असेल तर आपल्याला मेथड यूज करायची आहे. मग काय करायचं असतं, जर एक्सपोनेन्शियल फंक्शन इंटू व्ही येत असेल तर झेड मधलं कुठलंही फंक्शन येत असेल तर ते एक्सपोनेन्शियल फंक्शन जे आहे ते कुठं लिहायचं, लेफ्ट हँड साईडला लिहायचं, डाव्या बाजूला लिहायचं कोणाच्या, 1/f(d)च्या. ही पहिली स्टेप, e raised to a z म्हणजे एक्सपोनेन्शियल फंक्शन 1/f(d)च्या डाव्या बाजूला लिहा. आणि त्या f(d) मध्ये जिथं जिथं d असेल तो रिप्लेस करायचा कशाने, जर प्लस a असेल तर d च्या जागी काय लिहिणार, d प्लस a. जर हे मायनस az असेल म्हणजे मायनस a असेल तर काय लिहिणार, d च्या जागी d मायनस a. कुठं, डिनॉमिनेटर मध्ये म्हणजे f(d) मध्ये. मग आता आपल्या इथं केसमध्ये एक्सपोनेन्शियल फंक्शन कुठला आहे, e raised to 2z. हे काय करणार, डाव्या बाजूला लिहिणार 1/f(d)च्या आणि d च्या जागी काय लिहिणार, d काय आहे बघा, z चा कोएफिशियंट +2. सो d च्या जागी काय लिहिणार, d +2. सो करूया पहिली स्टेप. सो pi इज इक्वल्स टू e raised to 2z पहिल्यांदा लेफ्ट हँड साईडला, त्यानंतर f(d) मध्ये जिथं जिथं d आहे तिथं तिथं काय लिहूया, d +2. सो d च्या जागी d +2 त्याचा ब्रॅकेट स्क्वेअर मायनस 4 इंटू d च्या जागी d +2 +5 आणि इंटू हा राहिलेला z. ओके, एक्सपोनेन्शियल फंक्शन लेफ्ट हँड साईडला, त्यानंतर f(d) मध्ये जिथं जिथं d आहे तिथं तिथं काय लिहा, d +2 आणि हा राहिलेला z राईट हँड साईडला. ठीक आहे, आता हे सोडूया डिनॉमिनेटर. pi इज इक्वल्स टू e raised to 2z 1/d +2 चा ब्रॅकेट स्क्वेअर d स्क्वेअर प्लस 4d प्लस 4, त्यानंतर -4 मल्टिप्लाय करूया ब्रॅकेटमध्ये, -4 इंटू d -4d -4 इंटू 2 -8 +5 आणि इंटू z. ओके, सो इट इज इक्वल्स टू e raised to 2z आहे तसा 1/ डिनॉमिनेटर सोडूया, d स्क्वेअरची एकच टर्म आहे सो आहे तशी. d च्या टर्म बघूया, एक आहे 4d दुसरी आहे -4d. सो तो काय होणार, कॅन्सल होणार. मग आता राहिलेले कॉन्स्टंट 4 प्लस 5 9 -8 म्हणजे किती, +1 इंटू हा राहिलेला z आहे तसा. ओके, मग जर आता 1/f(d) च्या राईटला z अशा टाईपचं जर फंक्शन येत असेल तर त्याचा पीआय कॅल्क्युलेट करायची पहिली स्टेप काय आहे, f(d) मधून लोएस्ट डिग्री टर्म विथ साइन कॉमन घ्यायची. सो आता या f(d) मध्ये लोएस्ट डिग्री टर्म जी आहे ती काय आहे, 1 आणि त्याचं साइन आहे प्लस. मग 1 जर आपण कॉमन घेतला तर या फंक्शन मध्ये काहीही चेंज होणार नाही, ते आहे तसंच राहणार आहे. ठीक आहे, सो दुसरी स्टेप बघूया. 1 कॉमन घेतल्यानंतर काय करायचं आहे, जी येणारी टर्म आहे ती कुठल्या फॉर्म मध्ये लिहा, एक तर 1+f(d) मध्ये लिहा किंवा 1-f(d) मध्ये लिहा. सो आता इथं काय येणार आहे, pi इज इक्वल्स टू e raised to 2z आहे तसा 1/ पहिल्यांदा 1, आता या d स्क्वेअर म्हणजे f(d) चं साइन काय प्लस d स्क्वेअर इंटू z. ओके, त्यानंतर तिसरी स्टेप, ती जी काही टर्म डिनॉमिनेटरला आले 1+f(d) ती कुठे शिफ्ट करायची आहे, न्यूमरेटरला. मग न्यूमरेटरला जर आपण डिनॉमिनेटरची टर्म शिफ्ट केली तर त्याची पॉवरचं साइन चेंज होणार. आता याची पॉवर आहे 1, ती न्यूमरेटरला गेल्यावर काय होणार, -1. सो e raised to 2z आहे तसा हा 1+d² ज्यावेळी मी न्यूमरेटरला शिफ्ट करेन त्यावेळी त्याचं साइन, त्याची पॉवर होणार आहे -1 आणि इंटू z. आणि आता शेवटची स्टेप, ती इनवर्स 1+d² चा इनवर्स सोडवण्यासाठी आपल्याला हा फॉर्म्युला वापरायचा आहे, 1+x raised to -1. याचा एक्सपान्शन फॉर्म्युला आहे, पहिली टर्म 1 आहे तशी, प्लस असेल मिडल साइन तर साइन अल्टरनेट करत जायचं आहे. सो 1 देन -x मायनस नंतर प्लस x चा स्क्वेअर प्लस नंतर मायनस x चा क्यूब मायनस नंतर प्लस परत x raised to 4 डिग्री 1 ने वाढवत जायचं आहे. सो बघूया मग इथं काय होणार आहे, pi इज इक्वल्स टू e raised to 2z, इथं बघा x ची व्हॅल्यू आहे d². सो e raised to 2z. आता हे एक्सपान्शन सोडवूया हा फॉर्म्युला वापरून.
पहिली टर्म काय 1, नंतर दुसऱ्या टर्मला साइन मायनस नंतर काय आहे x, पण x ची व्हॅल्यू काय आहे डी स्क्वेअर, मायनस नंतर प्लस, आता काय करायचं याची पॉवर वाढवायची आहे. सो x नंतर काय येतं एक्स स्क्वेअर, मग डी स्क्वेअर नंतर काय येणार डी स्क्वेअरचा स्क्वेअर प्लस नंतर मायनस, आणि ही पुढे प्रोसिजर रिपीट करायची आहे. तर हे कधीपर्यंत एक्सपान्शन करायचं, राईट हँड साईडला जे फंक्शन आहे त्याची जेवढी पॉवर आहे, इथं z ची पॉवर 1 आहे तिथपर्यंतच एक्सपान्शन सफिशियंट आहे. म्हणजे डी स्क्वेअरची ज्यावेळी मी इथं पॉवर 1 असणार आहे तिथपर्यंत सफिशियंट आहे, हे पुढचं करायची गरज नव्हती, पण असू दे. इंटू झेड आहे तसा. पुढे आता सोडवूया आपण हे डी स्क्वेअर, त्याचा स्क्वेअर काय असतो डी रेज टू 4. ठीक आहे, मग आता मी डेरिव्हेटिव्ह ऑब्टेन करणार आहे प्रत्येक टर्मचं, कोणाशी झेडशी. पण डी म्हणजे काय आहे डी बाय डी झेड. ओके, सो पहिलं डेरिव्हेटिव्ह घेऊया कोणाचं या झेडचं विथ रिस्पेक्ट टू झेड, काय असणार आहे ते 1. दुसरा डेरिव्हेटिव्ह घेऊया, सो डी स्क्वेअर ऑफ झेड. डी स्क्वेअर म्हणजे कोणाचं डेरिव्हेटिव्ह घ्यायला लागतं डीचं, सो डी काय आलं 1, सो 1 चं डेरिव्हेटिव्ह 0. डी क्यूब म्हणजे कोणाचं डेरिव्हेटिव्ह डी स्क्वेअरचं, सो डी स्क्वेअर आहे 0, 0चं डेरिव्हेटिव्ह 0, म्हणजे इथून पुढे सगळे डेरिव्हेटिव्ह हे काय असणार आहे 0. सो डी रेज टू 4 ऑफ झेड इज ऑल्सो 0, डी रेज टू 5 ऑफ झेड इज 0 अँड सो ऑन. ओके, आता हे डेरिव्हेटिव्ह आपण यूज करणार आहे पी आय कॅल्क्युलेट करण्यासाठी. सो पी आय इज इक्वल्स टू ई रेज टू 2z आहे तसा. आता हा z मल्टिप्लाय करूया ब्रॅकेट मधल्या प्रत्येक टर्मला. सो पहिल्यांदा मल्टिप्लाय करणार 1 ला, सो z इंटू 1 z, नंतर मायनस, आता z कशाला मल्टिप्लाय करणार डी स्क्वेअरला, म्हणजे झेडचं दुसरं डेरिव्हेटिव्ह काय आहे बघा, झेडचं दुसरं डेरिव्हेटिव्ह 0, सो व्हॅल्यू आली 0. पुढे प्लस, आता z मल्टिप्लाय करायचं आहे कशाला डी रेज टू 4 ला, म्हणजे झेडचं चौथं डेरिव्हेटिव्ह काय आहे, झेडचं चौथं डेरिव्हेटिव्ह 0, प्लस अँड सो ऑन. इथं पुढच्या सगळ्या व्हॅल्यू ह्या काय येणार आहेत 0 येणार आहेत, सो काय आपल्याला सोडवायची गरज नाही. ठीक आहे, सो पी आय इज इक्वल्स टू ई रेज टू 2z इंटू z मायनस 0 प्लस 0 मायनस अँड सो ऑन, म्हणजे फक्त काय राहणार आहे z. सो पी आय इज इक्वल्स टू मिळाला ई रेज टू 2z इंटू z. सो सी एफ आणि पी आय मिळालेला आहे आपल्याला इक्वेशन 2 या लिनियर डिफरन्शियल इक्वेशनचं. मग त्याचं सोल्युशन ऑब्टेन करूया, ज्याचा फॉर्म्युला आहे y इज इक्वल्स टू सी एफ प्लस पी आय. सो y इज इक्वल्स टू सी एफ आहे ई रेज टू 2z इंटू c1 cos z प्लस c2 sin z प्लस पी आय ची व्हॅल्यू आहे ई रेज टू 2z इंटू z. हे झालं इक्वेशन 2 चं सोल्युशन. आता इक्वेशन 1 चं कम्प्लीट सोल्युशन ऑब्टेन करूया. ते ऑब्टेन करण्यासाठी आपल्याला परत सबस्टिट्यूशन्स वापराव्या लागतील. सो y इज इक्वल्स टू, पहिली सबस्टिट्यूशन आहे ई रेज टू z च्या जागी x लिहा आणि z च्या जागी log x. आता आपली पहिली टर्म आहे ई रेज टू 2z, म्हणजे काय ई रेज टू z चा स्क्वेअर, आणि ई रेज टू z ची व्हॅल्यू आहे x, मग x चा स्क्वेअर काय असणार आहे x स्क्वेअर. सो ई रेज टू 2z म्हणजे काय x स्क्वेअर इंटू ब्रॅकेट c1 cos z, z ची व्हॅल्यू काय आहे log x, प्लस c2 sin z, z ची व्हॅल्यू काय आहे log x, प्लस परत ई रेज टू 2z, ई रेज टू z ची व्हॅल्यू आहे x, सो ई रेज टू 2z ची व्हॅल्यू काय x स्क्वेअर इंटू z, z ची व्हॅल्यू काय आहे log x. सो हे झालं रिक्वायर्ड कम्प्लीट सोल्युशन दिलेल्या होमोजिनियस डिफरन्शियल इक्वेशनचं. सो मित्रांनो, होमोजिनियस डिफरन्शियल इक्वेशन सोडवायचं असेल तर आपल्याला सबस्टिट्यूशन्स वापरायचे आहेत. ते सबस्टिट्यूशन करून जे काही लिनियर डिफरन्शियल इक्वेशन येईल त्याच्यासाठी त्याची रिक्वायर्ड मेथड यूज करा
तुम्हाला रिक्वायर्ड सोल्युशन मिळेल दिलेल्या होमोजिनियस डिफरन्शियल इक्वेशनचं. मला वाटते तुम्हाला जर ही मेथड समजली असेल, पद्धत माझी शिकवण्याची समजली असेल, तर प्लीज माझे व्हिडिओजना लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. जर तुमच्या काही शंका असतील किंवा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट जरूर करा. धन्यवाद.